या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। बिपरजॉय चक्रीवादळामुळे लांबलेल्या पावसाने अखेर महाराष्ट्रात आगमन केलं आहे। राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडलेल्या पाहायला मिळाल्या। मागील अनेक दिवसांपासून विरोधकांच्या ऐक्यासाठी प्रयत्न केले जात आहेत। आज बिहारमधील पटना येथे विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली। पाटण्यातील बैठकीला मोदी हटाव असं नाव दिलं असलं तरी ती मोदी हटाव नव्हे तर परिवार बचाव बैठक असल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली। प्रसिद्ध लोककलावंत आणि लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम केलाय। सुरेखा यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत हैदराबादच्या भारत राष्ट्र समितीत प्रवेश केलाय। सांगलीतील मोठे व्यावसायिक पारेख बंधूंच्या निवासस्थानी ईडी पथकानं चौकशी केली। पारेख बंधूंचा विद्युत साहित्य विक्रीचा व्यवसाय आहे। आम्ही कोयता गँगची माणसं असून धंदा करायचा असेल तर 200 रुपयांच्या हप्त्याची मागणी आळंदीतील फळ विक्रेत्याकडे केली। त्या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदवी संदर्भात नवा प्रकार समोर आला आहे। विद्यापीठाच्या नावानं बनावट पदव्या तयार करून 26 जणांनी थेट इराकमध्ये नोकरी मिळवल्याचं धक्कादायक माहिती मिळत आहे। मुंबईसह पुण्यातील अनेक भागांमध्ये शनिवारी बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देणारा संदेश पोलिसांना प्राप्त झाला असून आरोपीने बॉम्बस्फोट रोखण्यासाठी 2 लाख रुपयांची मागणी केली आहे। या प्रकरणी आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात माहीम परिसरात लावण्यात आलेल्या पोस्टर विरोधात माहीम पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी सावंतवाडी महिला मोर्चाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं। जन्मदाता पिता आणि प्रियकरांना 16 वर्षीय मुलीवरती अनेक दिवस बलात्कार केल्याची घटना चेंबूर येथे घडली। मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला असून टिळकनगर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे। मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर ह्या सुद्धा ईडीच्या रडारवर आहेत। कोविड सेंटर घोटाळा प्रकरणी पेडणेकर यांची चौकशी होण्याची शक्यता आहे। मुंबई महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या घरी ईडीनं 2 दिवसांपूर्वी छापेमारी केली होती। या छापेमारीत 100 कोटींच्या मालमत्तेची कागदपत्रे सापडली असल्याची माहिती मिळते। अदानींच्या बड्या गुंतवणूकदारांची आता अमेरिकेत चौकशी केली जात आहे। ब्लूमबर्ग या वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार न्यूयॉर्क ब्रुकलिनचे अमेरिकेतील वकील कार्यालय अदानी समूहाच्या प्रमुख समभागधारकांची चौकशी करत आहेत। अमेरिकेत अदानींच्या गुंतवणूकदारांवरती पाळत ठेवली गेल्यानं अदानींचे शेअर्स कोसळले आहेत। रत्नागिरी जिल्ह्यात 105 गावांमधील 198 वाड्यांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली। तेथील 39,637 ग्रामस्थांना 20 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे। जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठा आटल्याने जलटंचाईचे संकट अधिक गढ होण्याची भीती आहे। वेस्ट इंडिजच्या दौऱ्यासाठी आता भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे। मिंट या इंग्रजी वृत्तपत्रानुसार TCSमध्ये नोकरीच्या बदल्यात 100 कोटी रुपये घेतल्याचं समोर आलं आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या सातारा येथील दरे या त्यांच्या मूळ गावी विश्रांतीसाठी आलेले आहेत। 2 दिवसांचा त्यांचा हा दरेगावचा दौरा असून या गावी आल्यानंतर ते नेहमीप्रमाणे शेतीचा आनंद घेताना दिसत आहेत। मुंबईत सोमवार आणि मंगळवारी तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे। त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे। मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून बंगालच्या उपसागरातील मान्सूनची शाखा गुरुवारी पुढे सरकली आहे। भाजपा विरोधी ऐक्य दर्शवण्याकरता संयुक्त विरोधी पक्षांची आज बैठक पार पडली। पुढची रणनीती पुढच्या बैठकीत ठरणार आहे। एकत्र निवडणूक लढवण्याची सहमती आजच्या बैठकीत झाली असं नितीश कुमार यांनी सांगितलं। मुक्कामध्ये 6 महिन्यांपासून फरार असलेला चुआ गँगच्या मुख्य आरोपीस भारतीय विद्यापीठ पोलिसांनी अटक केली आहे। BCCI निवड समितीने अजिंक्य रहाणे याला विंडीज विरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी मोठी जबाबदारी दिली आहे। रहाणे जवळपास गेल्या 1.5 वर्षांपासून टीम इंडियातून बाहेर होता। आता रहाणेला विंडीज विरुद्धच्या या टेस्ट सिरीजसाठी उपकर्णधार करण्यात आला आहे। चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथून परत येत असताना घुगुसजवळ वाहन दुभाजकावरती आदळून उभ्या ट्रकला जबर धडक दिली। या भीषण अपघातात मारेगाव येथील 4 जण जागीच ठार झाले। पुण्यातील येरवडा भागात राहणाऱ्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला सावत्र आई आणि वडील हे सतत मानसिक शारीरिक त्रास देत असायचं। या त्रासाला कंटाळून धावत्या रेल्वेमधून उडी मारून तिने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे। कणकवली रेल्वे स्थानक परिसरातील रस्त्यांची दुरावस्था झाली, त्यामुळे नागरिकांना आणि रेल्वे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे। शहरातील नरडोई रस्त्यापासून रेल्वे स्थानकांपर्यंत जाणाऱ्या जोड रस्त्यावरती जागोजागी खड्डे पडले आहेत। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।